Hello everyone. Today we start the new chapter pair of straight line. 11वी मध्ये आपण स्ट्रेट लाइन हा चॅप्टर शिकलेलो आहोत. मग स्ट्रेट लाइन मध्ये आपण काय काय शिकलेलो आहोत ते एकदा आपण रिव्हिजन घेऊया. तर लाइन means a line is a point of locus such that if any two points on these locus are joined and then define a unique direction. बघा लाइन म्हणजे काय आहे? is a point of locus. locus म्हणजे काय येतं आपल्याला सेट ऑफ पॉइंट्स. मग locus मध्ये कोणतेही दोन पॉइंट जॉइन केले तर तुम्हाला काय मिळते? लाइन. नेक्स्ट इंक्लिनेशन ऑफ लाइन. इंक्लिनेशन ऑफ लाइन म्हणजे काय? बघा this is x axis, this is y axis, this is the line here. Smallest angle made by a line with positive direction of x axis and this angle measured in anticlockwise same and it is called inclination of line and it is denoted by theta. बघा इंक्लिनेशन ऑफ लाइन म्हणजे काय? लाइन ने पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस बरोबर केलेला अँगल आणि हा अँगल कसा मेजर केला जातो तर अँटी क्लॉकवाइज डायरेक्शन आणि ह्याच अँगलला काय म्हणायचं तर इंक्लिनेशन ऑफ लाइन. आणि तो इंक्लिनेशन ऑफ लाइन हे कशाने डिनोट केलं जातं तर थीटा. आणि थीटा लाइज बिटवीन 0 to 180 डिग्री. बघा थीटा लाइज बिटवीन 0 to 180 डिग्री. नेक्स्ट स्लोप ऑफ लाइन. स्लोप ऑफ लाइन. लाइनचा स्लोप कसा फाइंड आउट केला जातो बघा. इफ थीटा इज द इंक्लिनेशन ऑफ लाइन then slope of line is denoted by m and it is defined by tan theta. That is m is equal to tan theta. म्हणजे लाइनचा स्लोप हा कसा फाइंड आउट करायचा? m is equal to tan theta. कधी इंक्लिनेशन ऑफ लाइन दिलं असेल म्हणजे थीटा दिला असेल तर लाइनचा स्लोप कसा फाइंड आउट करायचा? m is equal to tan theta. नेक्स्ट if line passing through the two points x1 y1 and x2 y2 then slope of line is. बघा लाइन ही 2 पॉइंट मधून पास होत असेल तर त्या लाइनचा स्लोप कसा फाइंड आउट करायचा? y2 minus y1 अपॉन x2 minus x1. लाइन ही 2 पॉइंट मधून पास होत असेल x1 y1 and x2 y2 तर त्या लाइनचा स्लोप कसा फाइंड आउट करायचा? y2 minus y1 अपॉन x2 minus x1. नेक्स्ट बघा this is x axis, this is y axis. Slope of y axis काय मिळतं बघा? स्लोप ऑफ y axis. आता y axis is perpendicular to x axis म्हणजे y axis ने x axis बरोबर केलेला अँगल हा किती मिळणार आहे तुम्हाला? 90 डिग्री. म्हणजे तुम्हाला थीटा हा काय मिळाला? थीटा इज इक्वल टू 90 डिग्री. स्लोप कसा फाइंड आउट करणार? m इज इक्वल टू tan थीटा. आणि थीटाची व्हॅल्यू काय मिळाली तुम्हाला? 90 डिग्री. And tan 90 degree is not defined and therefore slope of y-axis is not defined and y-axis ला parallel असणाऱ्या लाइनचा स्लोप सुद्धा तुम्हाला काय मिळतो तर it is not defined. The next slope of x-axis. Slope of x-axis. एक्स ऍक्सिस इंक्लिनेशन ऑफ एक्स ऍक्सिस हे काय मिळणार आहे तुम्हाला? 0. इंक्लिनेशन ऑफ एक्स ऍक्सिस इज 0. देयरफॉर स्लोप ऑफ एक्स ऍक्सिस कसा फाइंड आउट करणार? m इज इक्वल टू tan थीटा. देयरफॉर m इज इक्वल टू tan थीटाची व्हॅल्यू काय मिळाली तुम्हाला? 0 डिग्री. and tan 0 हा काय मिळतो तुम्हाला? 0. देयरफॉर स्लोप ऑफ एक्स ऍक्सिस
इज 0 आणि एक्स ॲक्सिसला पॅरलल असणाऱ्या लाईनचा स्लोप सुद्धा तुम्हाला काय मिळणार आहे तर 0. नेक्स्ट let L1 and L2 with the two lines and having slope M1 and M2. Then the lines L1 and L2 are parallel if and only if they having the same slope. बघा L1 आणि L2 ह्या दोन लाईन्स आहेत आणि त्यांचा स्लोप काय आहे तर M1 आणि M2. मग L1 आणि L2 ह्या दोन्ही एकमेकींना पॅरलल कधी असणार आहे केव्हा असणार आहे तर तेव्हा त्यांचा स्लोप हा काय पाहिजे आहे आपल्याला सेम पाहिजे आहे. स्लोप सेम असेल तर लाईन्स काय मिळणार आहे तुम्हाला पॅरलल. बघा लाईन्स ह्या पॅरलल कधी असणार आहे त्यांचा स्लोप काय असला पाहिजे आहे सेम असणार पाहिजे आहे तेव्हा त्या लाईन्स कशा आल्या पॅरलल. नेक्स्ट द लाईन्स L1 and L2 are perpendicular to each other if and only if product of slope is -1. बघा L1 आणि L2 ह्या परपेंडिक्युलर कधी असणार आहे प्रोडक्ट ऑफ स्लोप हा काय मिळाला पाहिजे तुम्हाला -1. प्रोडक्ट ऑफ स्लोप हा -1 असेल तर तुम्हाला लाईन्स काय मिळणार आहेत परपेंडिक्युलर टू इच अदर. नेक्स्ट एक्स इंटरसेप्ट आणि वाय इंटरसेप्ट म्हणजे काय बघा. दिस इज एक्स ॲक्सिस, वाय ॲक्सिस. दिस इज द ओरिजिन. This is the line L. Line L intersect x axis at point A 0 and intersect y axis at point 0 B. Then A is called the x intercept. X intercept of बघा line L intersect x axis at point A 0 and y axis at point 0 B. Therefore A is called the x intercept of the line L and B is called the y intercept of the line L. Next बघा equations of lines. Different forms of equations of line. First is equation of x-axis. Equation of x-axis. बघा दिस इज एक्स ॲक्सिस, दिस इज वाय ॲक्सिस. आपल्याला काय पाहिजे इक्वेशन ऑफ एक्स ॲक्सिस. एक्स ॲक्सिस वरचा कोणताही पॉइंट घेतला तर त्याचा वाय कोऑर्डिनेट हा काय असतो 0 असतो. बघा एक्स ॲक्सिस वरचा कोणताही पॉइंट घेतला तर त्या पॉइंटचा वाय कोऑर्डिनेट हा काय मिळतो आपल्याला 0 मिळतो आणि ते कधी ट्रू असतं तर तो पॉइंट हा कुठं पाहिजेला आहे एक्स ॲक्सिस वरतीच पाहिजेला आहे. म्हणून तुम्हाला एक्स ॲक्सिसचं इक्वेशन काय मिळतं तर y = 0. सेकंड इक्वेशन ऑफ y ॲक्सिस. y ॲक्सिस वरचा कोणताही पॉइंट घेतला तर त्याचा x कोऑर्डिनेट हा काय मिळतो तुम्हाला 0 मिळतो. बघा y ॲक्सिस वरचा कोणताही पॉइंट घेतला तर त्या पॉइंटचा x कोऑर्डिनेट हा काय मिळतो आपल्याला 0 मिळतो आणि हे ट्रू कधी असतं तर तो पॉइंट कुठं पाहिजे आहे आपल्याला अलोंग दी y ॲक्सिस वरतीच पाहिजे आहे. म्हणून तुम्हाला इक्वेशन ऑफ y ॲक्सिस हे काय मिळतं x = 0. थर्ड इक्वेशन ऑफ लाईन.
This is x axis, y axis. Line L dash. बघा, line L आणि L dash parallel to x axis. Parallel to x axis. Line L above the x axis. Line L dash below the x axis. Then line L intersect y axis at point B, and therefore equation of line L is काय मिळतं तुम्हाला y is equal to B. आणि बघा लाइन L dash ही कुठे आहे बिलो दी x axis आणि लाइन L dash intersect y axis at minus B, आणि म्हणून लाइन L dash चे इक्वेशन काय मिळतं तुम्हाला -b. लाइन ही अबव दी x axis असेल तर इक्वेशन काय मिळणार आहे तुम्हाला y is equal to b, आणि लाइन ही बिलो दी x axis असेल तर इक्वेशन काय मिळणार आहे तुम्हाला y is equal to -b. म्हणून तुम्हाला इक्वेशन ऑफ लाइन पॅरलल टू x axis हे काय मिळालं y is equal to +-b. नेक्स्ट इक्वेशन ऑफ लाइन parallel to y axis is बघा इक्वेशन ऑफ लाइन parallel to y axis. y axis ला पॅरलल असणाऱ्या लाइनचे इक्वेशन काय मिळते. दिस इज x axis, this is y axis, this is line L parallel to y axis. This is line L dash parallel to y axis. Line L ही कुठे आहे RHS of y axis, आणि line L dash ही कुठे आहे LHS of y axis. Line L is parallel to y axis and line L intersect x axis at point A. Therefore, equation of line L is x is equal to a. Similarly, line L dash ही कुठे आली LHS of y axis and it is parallel to y axis. And line L dash ही x axis ला कुठे इंटरसेक्ट करते तर at point -a, आणि म्हणून लाइन L dash चे इक्वेशन काय मिळते तुम्हाला x is equal to -a. बघा लाइन ही RHS of y axis असेल तर इक्वेशन काय मिळते तुम्हाला x is equal to a, आणि लाइन ही LHS of y axis असेल तर इक्वेशन काय मिळते तुम्हाला x is equal to -a. म्हणून इक्वेशन ऑफ लाइन पॅरलल टू y axis हे काय मिळते तुम्हाला x is equal to +-a. नेक्स्ट स्लोप पॉइंट फॉर्म. नेक्स्ट इक्वेशन आहे लाइनचं स्लोप पॉइंट फॉर्म. बघा इक्वेशन ऑफ अ लाइन हॅविंग स्लोप m and passing through the point x1 y1. बघा स्लोप पॉइंट फॉर्म काय आहे इक्वेशन ऑफ लाइन हॅविंग स्लोप m and passing through the point x1 y1 is y minus y1 is equal to m into x minus x1, and this is the slope point form. बघा फॉर एक्झाम्पल घेऊयात आपण. The slope of line is -3 and passing through the point 2, 1. Then find the equation of line. Equation of line. बघा काय दिलंय स्लोप ऑफ लाइन -3 and लाइन कोणत्या पॉइंट मधून पास होते तर 2, 1. तर काय यूज करायचा स्लोप पॉइंट फॉर्म. म्हणजे काय येईल y minus y1. y1 काय आहे 1 म्हणजे कायला -1 is equal to
m स्लोप काय दिलाय -3 into x minus x1 काय दिलाय 2. therefore y minus 1 is equal to -3 ने ब्रॅकेटला मल्टिप्लाय करा -3x plus 6. या दोन्ही टर्म LHS ला घ्या. काय होईल +3x plus y minus 1 minus 6 is equal to 0. that is 3x plus y minus 7 is equal to 0. and this is the equation of a line. बघा स्लोप पॉइंट फॉर्म कळाला का. लाईनचा स्लोप दिला असेल आणि लाईन कोणत्या पॉइंट मधून पास होते तो पॉइंट दिला असेल तर इक्वेशन कोणतं यूज करायचं तर y minus y1 is equal to m into x minus x1. नेक्स्ट बघा if line passing through the origin, line कुठून पास होते origin and having slope m, then equation of line is बघा लाइन कुठून पास होते ओरिजिन मधून. म्हणजे तुम्हाला x1 आणि y1 ची व्हॅल्यू काय मिळाली 0 0 आणि स्लोप काय दिलाय तुम्हाला m. मग काय यूज करायचा स्लोप पॉइंट फॉर्म. जे काही y minus y1 is 0 is equal to m as it is x minus x1 is 0. म्हणजे इक्वेशन काय मिळालं तुम्हाला y is equal to mx. and this is the equation of a line passing through the origin. हे इम्पॉर्टंट आहे. ओरिजिन मधून पास होणाऱ्या लाईनचे इक्वेशन काय मिळतं तुम्हाला y is equal to mx. नेक्स्ट स्लोप इंटरसेप्ट फॉर्म. Slope intercept form. But equation of line having slope m and y intercept c is y is equal to mx plus c. But slope intercept form काय मिळतो इक्वेशन ऑफ अ लाइन हैविंग स्लोप m आणि y इंटरसेप्ट c दिला असेल तर लाईनचे इक्वेशन कसं फाइंड आउट करायचं y is equal to mx plus c. नेक्स्ट 2 पॉइंट फॉर्म. 2 पॉइंट फॉर्म बघा लाइन पासिंग थ्रू द 2 पॉइंट्स x1 y1 and x2 y2. then equation of line is y minus y1 upon x minus x1 is equal to y2 minus y1 upon x2 minus x1. बघा लाइन ही 2 पॉइंट मधून पास होत असेल तर त्या लाइनचे इक्वेशन कसं फाइंड आउट करायचं तर y minus y1 upon x minus x1 is equal to y2 minus y1 upon x2 minus x1. Next, double intercept form. Double intercept form. बघा A is the x intercept and B is the y intercept. Then the equation of line is x upon a plus y upon b is equal to 1. बघा x इंटरसेप्ट आणि y इंटरसेप्ट दिला असेल तर लाईनचं इक्वेशन कसं फाइंड आउट करायचं तर x upon a plus y upon b is equal to 1. नेक्स्ट general equation of line. It is important. General
0. This is the general equation of a line. It is important. General equation of line काय मिळतं तुम्हाला x plus by plus c is equal to 0. आणि ह्या लाईनचा स्लोप कसा फाइंड आउट करतात तर minus a upon b. आणि याचा x इंटरसेप्ट काय मिळतो minus c upon a. आणि y इंटरसेप्ट काय मिळतो तर minus c upon b. बघा जनरल इक्वेशन ऑफ लाइन काय आहे x plus by plus c is equal to 0. आणि ह्या लाईनचा स्लोप कसा फाइंड आउट केला जातो तर minus a upon b. लाईनचा स्लोप कसा फाइंड आउट करायचा minus a upon b. x इंटरसेप्ट काय आहे minus c upon a. x इंटरसेप्ट काय आहे minus c upon a. y इंटरसेप्ट काय आहे minus c upon b. y इंटरसेप्ट काय आहे minus c upon b. Next, angle between two intersecting line. Angle between two intersecting line. बघा L1 and L2 with the two lines and having slope M1 and M2. Then angle between these two lines is tan theta is equal to mod M1 minus M2 upon 1 plus M1 into M2. बघा दोन लाइन मधला एंगल हा कसा फाइंड आउट करायचा tan theta is equal to mod M1 minus M2 upon 1 plus M1 M2. Next, distance of origin from line. बघा this is x axis, this is y axis, and this is the origin 0 0. This is the line L. Intersect x axis at minus c upon a 0 and intersect y axis 0 minus c upon b. Then distance of origin from line हे काय म्हणतात तुम्हाला तर आणि हे डिस्टन्स कशाने डिनोट केलं जातं तर स्मॉल p. आणि ह्याचा फॉर्म्युला काय आहे तर mod c upon under root a square plus b square. बघा डिस्टन्स ऑफ ओरिजिन फ्रॉम लाइन हे कसं फाइंड आउट करायचं mod c upon under root a square plus b square. Next, distance of point x1 y1 from line is this is x axis, y axis. This is the line L. P be any point in the plane. Then distance of a point from the line हे कसं फाइंड आउट करायचं तर and हे डिस्टन्स कशाने डिनोट केलं जातं तर स्मॉल p. Therefore distance of a point from a line is mod a x1 plus b y1 plus c divided by under root a square plus b square. बघा पॉइंटचं लाइन पासूनचं असणारं डिस्टन्स कसं फाइंड आउट करायचं तर mod a x1 plus b y1 plus c divided by under root a square plus b square. Next, distance between parallel line. Distance between the two parallel lines. This is line L1, this is line L2,
line L1 and L2 are parallel to each other. Then distance between these two parallel lines is P is equal to mod C1 minus C2 upon under root A square plus B square. बघा parallel lines मधील distance हे कसं फाइंड आउट करायचं तर mod C1 minus C2 upon under root A square plus B square. Next point is let U is equal to A1x plus B1y plus C1 is equal to 0 and V is equal to A2x plus B2y plus C2 is equal to 0 with the two intersecting lines. Then U plus KV is equal to 0 and represents the equation of family of lines. U plus KV is equal to 0 is called the equation of family of lines. तर 11वी मध्ये आपण इथपर्यंत शिकलेलो आहोत. तर आपण आपला पेअर ऑफ स्ट्रेट लाइन हा चॅप्टरला काय करूया तर सुरुवात करूया. ना फर्स्ट पॉइंट आहे combine the equation of pair of lines. आता combine the equation of pair of lines कशाला म्हणायचं तर an equation which represent two lines. Then equation is called the combined equation of pair of lines. असं इक्वेशन की ते इक्वेशन काय रिप्रेझेंट करतं तर टू लाइन्सचं इक्वेशन दाखवतं आणि म्हणून त्या इक्वेशनला काय म्हणायचं तर कंबाइंड इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाइन्स. लेट U is equal to A1x plus B1y plus C1 is equal to 0 and B is equal to A2x plus B2y plus C2 is equal to 0 with the two lines. Then U into V is equal to 0 is called the combined equation of pair of lines. बघा हे महत्त्वाचं आहे. राइट combined equation of pair of lines काय मिळतं तर बघा U A1x plus B1y plus C1 is equal to 0 and the line V A2x plus B2y plus C2 is equal to 0. यांचा combined equation हे काय मिळतं तर U into V is equal to 0. काला combined equation of pair of lines काय आहे तर U into V is equal to 0. हे लागणार आहे equation U into V is equal to 0 is called the combined equation of pair of lines. So we shall stop here. Thank you.